एवढीच पिशवी काय शाळाला गोणी तरी घ्यायची बघा यंदा. हा बघा काजूचा मोहर. काजू मी म्हटलं गायींसाठी नेते का काय ढोरांना? धावता टक्करच लागली होती त्यांची. पास्ता तयार झालेला आहे. आज तुम्हाला एकदम खुश करून टाकलाय. चांगला चाय बी बनते. मी याच्यावरच आपली चाय बी. काय नाही ही आम्ही चायला नाही. आम्ही मी कशी म्हणजे सकाळी दळत नाही ना, मग ती थोडी सकाळची अगं बारीक सारीक सकाळी पेटवायला चांगली. हा पेटूक चांगली. आधी चूल पेटवायच्या आधी पिशवी टाकली की पेटतात. मी पण असलीच नाही ते छोटी मग ही पेटवायची आणि मग त्यावरती मग दुसरी लाकडं लावायची. एवढीच पिशवी काय शाळाला गोणी तरी घ्यायची. 2 पिशव्या आहेत त्या बघ. काय काका पिशवी नाही तशा करतो तू पण गोणी नाही शिवाय एवढा लावला. ए समीक्षा बघ इथे पडलेले आहेत मोठेच्या मोठे उचलून घेऊन जा. तर ठेवायचे मोठे चिरे. माझ्याकडे एवढीच मोठी अरे हे ते कोयतं आहे ते हे लागतं कुडाळ बिडाळ लागणार ना. ते भिंडात बघ कशी जंगलातून जाते बघ बायको बघ आहे ना. आता परत चिकटल बघ त्याच्याहून परत आता हंतला बघ पती. हा जा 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 जमा कर काढोखायच्या आधी. हा मोठ्या पिशव्या घ्यायच्या आता छोट्या छोट्या पिशव्या आणलेल्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि शेम जमा करता करता आम्ही चाललो आहे रियाच्या शेतामध्ये जातो आहे. पिशवी बघा किती मोठी आणली कुणालच्या बाबांनी. त्यांना म्हटलं होतं मोठी पिशवी घ्या, तर एकदम छोट्या पिशव्या घेतल्या आणि भरल्या पण लगेच शेणाने. तर झाडांसाठी जमा करतो आहे. तर इथे जवळच रियाचं ना शेत आहे, म्हणजेच बाग आहे काजूची. आणि तिथे सर्वजणं गवत काढत आहेत. म्हणजे रियाची बघा गुरं आहेत ना, त्यांना गवत लागतं चारा पाणी, तर त्यांना ते जमा करून ठेवावं लागतं. आणि आता तेच काम चालू आहे सध्या रियाकडे, म्हणून मग चाललो आहे आम्ही पण. तर कशा प्रकारे काढतात ते बघायचं आहे मला पण. कोण नेणार तर नाही पण लक्षात ठेवतो म्हटलं. नेणार ना, तिला पिशवी भेटेल रियाकडे. बघूया. तर ही बघा ही रियाची बाग आहे. आंब्याची नाही काजूची. आणि हे बघा हे असं गवत वाढलेलं असतं ना, खाली असतील. आणि काजूला मोहर बघा यंदा. हा बघा काजूचा मोहर, चांगला मोहरलाय काजू. बघितला मोहर आतमध्ये. रिया सुगंध बघा कसा काढलं वाटतं. हा मोहराचा सुगंध कसा. हा इथेच वाढलेला काय का गवत. बघा हा असा काढून ठेवलाय सगळा. काय बोलते? कुठे डोंगरात लय गवत वाढलंय ना. मग अच्छा, म्हणजे काजू मी म्हटलं गायींसाठी नेते का काय ढोरांना? काजू बिजूला साफ नको करायला, तेवढं साफसफाई करून ठेवायला पाहिजे. ते घेऊन जाणार ना, ते घ्याल ना ते. मग हा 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 अच्छा हा हा हा. काल लाईनीत माणसांची 6 माणसांचा फोटो काढून घेतला. खूप रान वाढलंय ना इथे, बाप रे. मग आम्ही पण असंच साफ केलं ना घराभोवती. किती आमच्या पण असं असतं ग. हा हा आम्ही दर 8-8 दिवसांनी बघितलं ना रिया, 8-10 दिवसांनी साफ करायचं पावसात ना पण. हा हे कसं हिरवा वाढला असेल ना तरी पण आम्ही काढायचो पावसात ना. केवढं आहे. हा म्हणजे आग पण नाही लावू शकत ना, झाडं आहेत तर कशा आग लावणार. मग तेच तर. हा शेत कसा भरलेला आता सुका सडसडीत झाला. भरलेला चांगला वाटतं हिरवागार. विजयदुर्गला गेलेलो ना कापू, तिकडे गवत आहे ना, गवत तुझ्या गवताचं शेतच्या शेत नुसता गवत. पिवळा धमक पण सोन्यासारखा काय माहिती, पिवळा धमक. आणि ही चमकतो का सोनं का चमकतं तसं ते चमक होतं. बोल
अरे पुराच्या पुढे आणि नुसत्या आंब्याच्या बागा तिथे. आंबे आणि काजूच्या बागा आहेत ना, त्याच्यामध्ये ते गवत काढलेलं नाही, त्या लोकांनी प्लॉट मारून ठेवलेले गे सगळे. तिकडे शेती विधी काय नाही त्या साईडला, सगळी ती ह्याची झाडं. हा सगळी वर आंब्याची बाग. लय रान वाढलं ग काहीतरी, बापरे. तेच बोलते किती. तरी खूप साफ केलंच ग. साफ करायलाच पाहिजे. साफ नाही केलं तर मग काजू चांगला भरलाय पण यावर्षी मोहर चांगला आलाय. म्हणजे कशाला ते शेत करायच्या आधी. हे बघ आम्ही अडचणी भेटलं झाड घालतो. हा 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 हा. काय करतो मग आपल्याला त्रास होणार. अच्छा म्हणून ते द्यायचं काय राखणदार. त्यांना शांत एक आपल्या मनाचा पण हे बघा. समाधान. मनाचा पण समाधान आहे, आपल्या सुखसोयीसाठी आपण बाबा या घेन माझा सांभाळ कर आता पायाखाली राहा कसा. अरे किती खाली येशील जायचं, खाली येशील सरळ सरळ. खूप घाण झाली मग बघूया. आम्ही किती कंटाळू, आज किती दिवस झाले आम्ही साफ करतोय, पण आम्ही थोडं थोडं आम्ही पावसापासून आमचं चालू आहे म्हणून काय वाटलं नाही आम्हाला. ना तर केवढं तुमका सवय आहे ना, माझा हा हात आहे ना, हात दुखायला लागला ग. मग तेवढं नाही खांदे म्हणजे दुखून येतात. सवय नाही ना. मोडून येतात खाऊन येते. आम्ही आता किती दिवस गवत काढतो बघितलं. गुरांचं झालं काढून. माझा नवरा काय अजून पण सांगेल बस झालं. काढायला सांगतो तो अजून सांगतोच. हा आणि नंतर ना पाऊस पडला की मग खराब होतात. पडलाच जातच होत 90 आल्या म्हणून चांगला 90 भरपूर. आणि त्यावेळेस दाकाडू आहे कधी त्याच्यावर प्रश्न नाही, पण नगेक नाही लावला नसला ना हा मग ते हे होतं ना गं. हे आता एवढं बावकाड मोजा का ते व्यवस्थित लावून व्यवस्थित ढाकून बिकून ठेवला तर बरं. पण केलेली आहेत ना. हा हा पाऊस पडला ना त्याच्यावर मग कडू होतं ते. हा वैरण पण निघेक लागू बाबा करू. व्यवस्थित ढाकून बिकून ठेवला की आणि काय. अंगातली निघाती घातला म्हणजे आमका काजूच तयार गावताय. नाही माहितीये ते. आणि काय चावा बियाची पण भीती असते ना. पुढंच का रियाच्या आईने काय नाही घातला. तुम्ही नाही घातला ना. झालं साफ तरी तेवढं भरपूर. आता हे आग लावून टाकणार. आता भाजावर बघ ना. हा हा तेव्हा हा लावायचं आग लावायचं. अच्छा हा उपयोग झाला. ते भाजावर झालं ना. ही द्वारा नाही खाणार का हे द्वारा खायचं. जाड जुड आहे ना. म्हणजे कुठलं काय वाया जात नाही ना हे कापलेलं. आता शेत भाजायला उपयोगी पडणार. होय होय वाचाला. हाय तुला दिली ना. हा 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 अच्छा हा सुकली का हाय. अरे असेल मुळाशी असेल ना. पाणी पाहिजे आता सुकणार ती. तिला कंटिन्यू पाणी लागतं. रानात होती ना. हा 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 पण ती घराजवळ का नाही लावलेली, इथं कशाला लावलेली. काय करतात ढोरं ढोरं हे करतात. हा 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 म्हणजे माणूस नेला ते जास्त होते ना. आणि अजून आंबे लावणार जातात पुढे. कसले हापूसचे. हा लाव. आता पावसाच्या आधी लावायचे झाड. हापूस लावणार थोडं. काजू पण लावायचे आणि आंब्याची पण लावायचे. फेब्रुवारी मध्ये आणणार. उद्या पुढच्या महिन्यात आहे ना, ए आणून बॅग आणून ठेवून देणार. आम्ही त्याने पाणी घालायचं. हा बॅग आणून ठेवून देणार. आणि नंतर कारण की आता आहे ना स्वस्त असतात मोठे मोठी झाडं. आणि नंतर आहे ना 100 रुपयाचा मिरगात 100 रुपये 300 आणि 400 रुपये. आता आम्ही आणलेला ना मध्ये. आता जाऊन 30 झाडं 100 रुपये आहेत. आता नंतर 200 रुपये होते. भाव लगेच वाढतो त्यांचा. जसं जसं लेट जाणार तसे पैसे लोक जातात. त्या टायमाला घेतात. हा तेच ना. घेतात ते टायमाला. छान हे सुगंध छान सुटलाय मोहराचा. हा चांगलं वाटतं. मोहराचा पण वास येतो तिकडे पुढे. मोहराचा वास नाही जेवण. घरी असते एकटीच ना. हा ती काय बनवून स्वतः ती खाऊन कंटाळू येतो. ते माझ्या औषधासारखं. कौलीत ठेव ना. ते कौलीत ठेव जा थंड- वाटली. थंड गारची गार राहील. नाही गार राहणार कसं राहील. सकाळी येऊचा थोडी संध्याकाळी येऊचा. आतमध्ये राहणार. तसे 2-3 ओंडके सुके सुके मोठे
त्या हनुच्या हा, ते त्या वरती टाकलेले ना नाही तिथे त्या बुंद्यामध्ये लोकांनी ना हा बुंद्यामध्ये ठेवलेले ते मोठे, हा. हा बैलाला हा कोणाचा अक्षयचा आज तर लवकरच चाललाय. काल मी गेली ना तेव्हा होतं हा तिथे. हा काल तू किती वाजता गेली? 7:15 म्हणून. हा तू दूध घेऊन गेलीस ना तेव्हा तेव्हा इथे दम दिला मी, तेव्हा इथे खात होता, नंतर दम दिला तेव्हा तो गेला नंतर वाटेला. तो पळत होता 9 वाजता म्हणता आली का आला तो बाकी मग बाहेरच होता. बाहेरच होता. धावत गाय अन्नाची गाय आणि हा म्हणजे धावता धावता टक्करच लागली होती त्यांची. पळतच होतो का दिवसभर. आज बरोबर टायमावर चाललो घराकडे, पण आता काय माहित नाही घराकडे तो आज. जाईल तो काय गेला बरोबर. हे बघ तुझी सून बघ माका लाकडं टाकून गेली आहे बघ. घेऊन जा रिया. हे घेऊन जा. बाबा माझी जास्त आहेत, माझ्या भरपूर आहेत. माझी ते बघा अजून भरपूर आहेत. हे बघ तिकडे बघ किती आहे बघ अजून. तुमकाच ठेवलेली आहेत. आणि तिथे येतं, वर- यावर्षी लाकडं भरपूर आहेत. आणि तिकडे वरती ठप्पी मारून ठेवलेली आहे ना. ती अजून मी ती शिका- ते आता एवढ्यात नाही आणणार ती आता नंतरला घेऊन येईल. मध्ये घेऊन येणार. आता इथे आजूबाजू मे महिन्यात आणायची. आता इथे सुकी कुठे कुठे भेटतील ते आणायची आजूबाजूला. आपल्याला कुठे लांब जायचंय. तर ही बघा संध्याकाळची वेळ आहे ना, कुणासाठी मी झटपट नाश्ता बनवते, तुमच्याशी पटकन शेअर करते. ही बघा ही मॅकरोन घेतले, इथे कांदा घेतलेला आहे, ही लसणीची पात आहे, कोथिंबीर, टोमॅटो. तर सगळ्यात आधी इथे पाणी ठेवलंय उकळत आणि पाण्याला बघा चांगली उकळी आली. त्यात थोडंसं मीठ टाकते आणि थोडंसं तेल टाकते. हे बघा यात जरा बारीक करते. आता ही आपण शिजून घेऊया. एक 5 मिनिटामध्ये हे शिजून जाईल. तर मॅक्रोनी बघा आपली शिजलेले इथे. आता कढईमध्ये घेतले तेल, त्यात टाकते कांदा, लसणीची पात आणि तुम्हाला मी नाव सांगितलंच नाही ना, आम्ही ह्याला की नाही काय म्हणतो कुणाल काय ह्या डिशला आपण काय बोलतो? मॅक्रोनी पास्ता. हा दोन्ही एकच झालं. कुणाच्या आवडीचं आहे पण. आता कांदा की नाही चांगला लाल करून घेऊया. जे घरामध्ये मसाले आहेत ते सगळे टाकायचे. छान म्हणतो झटपट मसाला पास्ता. आता कांदा लाल झाल्यानंतर टॅमॅटो. आता आपले जे मसाले असतात ना ते टाकायचे. हा तिखट मसाला टाकते मी, थोडीशी हळद, मीठ आणि चांगलं तेल सुटेपर्यंत मिक्स करूया. आता इथे छोटा लहान चमचा सोया सॉस टाकते. अजून टाक. नाही बस झालं, जास्त नाही टाकायचा. चांगलं असं तेल सुटलंय. आता हे मॅक्रोन टाकूया. आता ही कोथिंबीर टाकूया वरून. इंडियन टच सगळा. आता मॅगी मसाला असतो ना तो पण आपण टाकू शकतो. थोडासा मॅगी मसाला पण टाकायचा असेल तर. आता आमच्याकडे मॅगी मसाला नाही आहे म्हणून मग मी ना हा जो गरम मसाला ना आपला घरचा तो थोडासा टाकते आणि चांगला मिक्स करूया. गॅस थोडा फास्ट होते. किंवा चिली फ्लेक्स असतात ना ते पण टाकू शकतो आपण. ते पिझ्झामध्ये नाही वरती टाकतात ना, पूर्ण काय म्हणतात त्या मसाल्याला, दुसरं पण असतं ना काहीतरी ऑरेगॅनो वगैरे बोलतात ना ते. हा आपला इंडियन स्टाईल पास्ता तयार झालेला आहे. आणि हे बघा हा आपला पास्ता तयार झालाय. छान दिसते बघा रंग. आज कुणालचे बाबा देवपूजा करतायत म्हणजे हे आमच्याकडे आश्चर्य आहे म्हणून तुमच्याविषयी मी शेअर करते. कारण आमच्याकडे देवपूजा कधीतरी होते वर्षातून एकदा किंवा 6 महिन्यांनी एकदा. तर त्यांना आता म्हटलं मी जरा कामात आहे, तुम्ही जरा देवपूजा करणार काय आता, तर करतायत देवपूजा. आज तुम्हाला एकदम खुश करून टाकलाय देवाची बत्ती करून. असं जरा काहीतरी करायचं चांगलं असतं. दिवाबत्ती हां घरामध्ये काहीतरी करायचं, महिन्यातून एकदा करायचं किंवा 6 महिन्यांनी असं.
आता मी नाश्ता येते खायला. दिवाबत्ती नाही केली तर नाही जास्त ना. असं थोडे काय. वा रे वा, उपाशी ठेवते ना मी तुम्हाला कना. आणि आता की नाही मी रात्रीच्या जेवणाला सुरुवात केलेली आहे. मगाशी तुम्हाला जी रेसिपी दाखवली ना मॅक्रोनीची, आपल्याला कमेंट होती कारण मागे 2दा मी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे आज झटपट शेअर केलेली आहे. आणि आमच्याकडे थंडी भरलेली आहे. आणि आता मला श्रीखंड बनवायचं आहे, म्हणजे आता नाही करायचं आहे, उद्या सकाळी. ते दही वगैरे पण गाळून ठेवावं लागतं ना. हे जे श्रीखंड आहे ना ते रियाचं आहे, तुम्हाला मी दाखवते. मागे पण आहे. श्रीखंड नाही दही दाखवते. श्रीखंड बनवायचं आहे झालं. म्हणजे काळजी काय ना, मध्ये मध्ये काढतच राहणार. असं नाही ना तसं नाही ना, पण ते दह्याचं श्रीखंडच बनणार आहे ना. 1 मिनिट. हे बघा, हे दही मला वाटतं जवळजवळ 1 किलोच्या आसपास दही असेल. हे मला डिस्टर्ब करायला नाही आहे, काम करते वेळी मला डिस्टर्ब नाही करायचा. आज मला भरपूर काम आहे, मला आज काय हे नाही. आता की नाही दह्यातलं पाणी ना काढायचंय, त्याच्यामुळे कपड्यामध्ये एका रात्रभर बांधून ठेवणार. मग सगळं पाणी कसं व्यवस्थित निघून जाईल. आणि मला वाटतं मी मागे 2दा मी शेअर केलं आहे श्रीखंडाची रेसिपी. एकदा काहीतरी 2.5 का 3 किलोच्या प्रमाणामध्ये होतं आणि एकदा जवळजवळ 5 किलोच्या प्रमाणात शेअर केलेलं आहे तुमच्याशी. मला वाटतं व्हिडिओ ना खूप जुने आहेत, त्याच्यामुळे मला पण शोधावं लागेल. तर चला सगळं करून घेते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे काल आमच्यापर्यंत बातमी आली होती, मला वाटतं कुणाच्या व्यवहारी न्यूजमध्ये पण बघितलं आणि कोणीतरी मेसेज पण केले होते की लाईटचं काहीतरी संप आहे म्हणून 2-3 दिवसासाठी काहीतरी लाईट जाणार आहे. त्याच्यामुळे आम्ही ते काय केलं, आज सकाळपासूनच पाणी वगैरे सगळं एक्स्ट्रा असं भरून ठेवलं होतं. म्हणजे काम वगैरे आज कसं जास्तीच असं काही काढलेलं नाही आहे. जितकं पाण्याचं काम असतं ना ते सगळं म्हणजे कमी प्रमाणात केलेलं आहे. पण लाईट बघा आहे आमच्याकडे. आम्ही कालपासूनच आमची तयारी हो की नाही. फोन वगैरे सगळे चार्जिंग करून ठेवले होते. म्हटलं लाईट जर गेली तर म्हटलं व्हिडिओ आपले कसे पोस्ट होणार हे सगळी चिंता. त्याच्यामुळे म्हटलं जसं जमेल तसं सगळं करून घेतलं. आणि सकाळी 9 वाजेपर्यंत सगळं आमचं चाललं होतं नाही. फोन चार्जिंग पहिला सगळ्यात अगोदर तर फोनचं सगळ्यांचे फोन आम्ही चार्ज करून घेतले, तिघांचे पण. म्हटलं माझा जरी फोन बंद झाला, चार्जिंग संपली तरी पण म्हटलं ह्या दोघांच्या फोनमध्ये मी शूटिंग जरी करू शकते, ह्याप्रमाणे सगळी तयारी केली होती. पण तुम्हाला बघा लाईट दिसते, आमच्याकडे लाईट आहे. पण मगाशी ना न्यूज बघितली कुणाच्या बाबाने, तेव्हा माहिती पडलं की काही ठिकाणी लाईट नाही आहे. म्हणजे ही न्यूज कशी खरी आहे खोटी नाही ठरलेली आहे. तर बघू आता, उद्याचा दिवस आहे म्हणजे आजचा पहिला दिवस. उद्या आता काय होतं काय माहीत नाही आहे, माहीत पडलं न्यूजमध्ये. पण लाईट आहे ती मोठी गोष्ट आहे आमच्याकडे. त्याच्यामुळे व्हिडिओ माझे तुमच्यापर्यंत वेळेत पोस्ट होतील. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.